माझ्या प्रॅक्टिसमध्ये एक नेहमीच आढळणारा जी एक तक्रार आहे, ते म्हणजे अपचन. खूप सारे पेशंट येतात, की ते म्हणतात, "पोटामध्ये अपचन झालंय, आम्हाला जेवायला त्रास होतो." प्रत्येकाचे अपचनचे जे काही व्याख्या आहे, तेही बदलते. काही लोक म्हणतात, की छातीत जळजळ होते, उलटी आल्यासारखं होतं, त्याला ते अपचन म्हणतात. तर काही लोक म्हणतात, की पोटात सारखं थोडंसं कमी प्रमाणामध्ये का होईना सारखं अधनं-मधनं दुखत असतं. तर काही लोकांना पोट फुगल्यासारखं असं फिलिंग येत असतं. तर या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे जे काही व्याख्या आहेत, प्रत्येकाला अपचनचा अर्थच वेगळा असतो. तर हे नेमकं अपचन काय आहे, कशामुळे होतं आणि त्याच्यातनं सुटका कसा व्हावा, याबद्दल आपण आता बोलूयात. मी डॉक्टर अरुण मनगोळी, पोटाचे विकार तज्ञ, जनरल सर्जन, लॅप्रोस्कोपिक सर्जन, मोनार्क हॉस्पिटल, सोलापूर. तर आज आपण बोलूयात, की अपचन म्हणजे नेमकं काय आणि कशामुळे अपचन होतं. अपचनची अनेक कारणं आहेत. अपचन काही खरोखर आजार असतात आणि काही आपल्या जीवनशैलीमध्ये काही दोष असतात. या दोन्ही कारणांमुळं आपल्याला अपचनचे हे आपल्याला ऐकायला मिळतात किंवा बघायला मिळतात. सगळ्यात जास्त प्रमाण आहे तो जीवनशैलीमधले प्रॉब्लेम्स. आजकाल बाहेर खाण्याचं प्रमाण लोकांमध्ये खूप जास्त झालेलं आहे. हॉटेलमध्ये किंवा रस्त्यावरचे काही फूड्स असतात किंवा फास्ट फूड खातात. तर ह्याच्यामध्ये हे नेहमीच खाण्याचं प्रमाण वाढल्यामुळं तरुण लोकांमध्ये उलटं हा प्रमाण जास्त आहे आणि ह्या लोकांचं पोट नेहमीच बिघडत असतं. त्यांना काही लोकांना पोटाचं फुगल्यासारखं फिलिंग येतं, तर काहींना अशा पोटात कळा येत असतात. काही लोकांना जेवलं की शौचाला जावंसं वाटत असतं. दिवसातनं नॉर्मली 1 किंवा 2दा जाणाऱ्या लोकांना 6-6, 7-7 वेळा जायला लागतं. काही लोकांना मळमळतं. इव्हन आजकाल मद्यपानाचं प्रमाणही वाढलेलं आहे. त्याच्यामुळे सुद्धा होतं. स्मोकिंग किंवा सिगारेट ओढणं हाही प्रकार आहे. तंबाखू आणि गुटखा याचं सेवनही वाढलेलं आहे. या सगळ्या प्रॉब्लेम्समुळे तुम्हाला हा प्रॉब्लेम होतो. कोल्ड ड्रिंक्स प्यायचं सुद्धा प्रमाण जास्त आहे. मग बैठे काम जास्त आहे, व्यायामाचा अभाव, वजन वाढतोय, गरजेपेक्षा जास्त आपण खातोय. खरं आपले कॅलरीज तेवढं आपण वापरत नसतो, पण इतके कॅलरीज आपण घेतो. नॉर्मली एखाद्या ऑफिसमध्ये काम करणाऱ्या माणसाला जर 3,000-3,500 कॅलरीज रोज लागत असतील, तर कित्येक वेळा हे रोज 5,000-6,000 कॅलरीज घेतात आहारातून. मग ह्या सगळ्यांमुळे सुद्धा पोटावर अधिक ताण पडतो. पोट पचनक्रिया नीट करू शकत नाही आणि अपचन होऊन जातं. अजून एक प्रकारचा अजून काही असे आजार आहेत, जसे पित्ताशयात खडे असतील किंवा स्वादुपिंडामध्ये सूज असेल किंवा खरंच पोटामध्ये एखादा अल्सर असेल, जठरामध्ये अल्सर, तर ह्या कारणांमुळे सुद्धा अशा तक्रारी असतात. काही लोकांना छातीत जळजळ होत असते, मळमळत असतं, अधूनमधून उलट्या होतात, झोपल्यानंतर जास्त त्रास होतो. हे असे सुद्धा कारण आहेत ज्याच्यामुळं अपचन हा प्रकार घडतो. तर आता ह्याला उपचार काय? ह्याला उपचार म्हणजे नॅचरली सगळ्यात आधी आपल्याला काही टेस्ट करावं लागतात, की खरोखर काही त्रासामुळे आहे का? चुकीचं खाल्ल्यामुळे झालं आहे? इव्हन मानसिक ताणतणाव जास्त असेल, ज्यांना हाय स्ट्रेस आहे किंवा काही लोकांना स्वभावच असतात, थोडंसं काही झालं तरी जास्त टेन्शन घेणारे लोक असतात आणि काही लोकांना खरोखर टेन्शनचं कामही असतं किंवा घरामध्ये काहीतरी तक्रारी असतात किंवा अडचणी असतात, आर्थिक अडचण वगैरे, त्याच्याने सुद्धा मानसिक ताणतणाव असतो. तर ह्याच्याने सुद्धा अपचन होत असतं. काही मानसिक ताणतणावाचे मी पेशंट्स बघितलेत, काही लोकांचं भूकही मंदावते. तर काही पेशंट्स असे आहेत की जे मानसिक ताणतणावामुळे भूक वाढते त्यांची. असे दोन्ही प्रकार आहेत. तर ह्या सगळ्या प्रकाराचा आपल्याला नेमकं शोध घ्यायला पाहिजे. कसं आहे की आपल्याला हे साधं हे खाल्ल्यामुळे झालंय वगैरे, तरुण एखादा पेशंट असेल 25-30 वर्षाचा आणि तो नेहमीच बाहेर खातोय किंवा त्याचा जॉबच असं आहे की त्याला बाहेर खावं लागतं. तर असा हा प्रकार तर आपण समजू शकतो. पण एखादा वयोवृद्ध माणूस आहे, पण ते आता ओके होता, पण आता त्याला आता त्रास व्हायला लागला, तर आपल्याला शोधावं लागेल की दुसरा काही आजार तर नाही ना, कुठं पित्ताशयात खडे झाले नाहीत ना, आतमध्ये कुठल्या प्रकारचं काही कॅन्सर नाही ना, किंवा अजून काही गाठी झालेत का, काही जखमा झालेत का, ह्याच्यासाठी आपण काही टेस्ट करतो. रक्ताचे काही टेस्ट असतील किंवा सोनोग्राफी करावं लागतं. काही लोकांना गॅस्ट्रोस्कोपी म्हणजे तोंडातून आपण दुर्बीणद्वारे पोटाची तपासणी करून घेतो वगैरे, ह्या सगळ्या टेस्ट कराव्या लागतात. त्या टेस्ट केल्यानंतर टेस्टमध्ये समजा काही जर नाही निघालं, नॉर्मल असेल, तर मग आपल्याला काही तुमच्या लाईफस्टाईल मॉडिफिकेशन ज्याला म्हणतो किंवा तुमची जे जीवनशैली आहे त्याच्यामध्ये बदल करणं आवश्यक आहे. काही जे महत्त्वाचे काही सजेशन्स मी तुम्हाला देईन, त्याप्रमाणे थोडंसं तुमच्या जीवनामध्ये थोडेसे चेंजेस करा, ज्याच्याने हा प्रकार कमी होऊन जाईल. बाहेरचं खाणं शक्यतो टाळा.
खूप लोक असे म्हणतात की मी बाहेर, माझी ड्युटी अशी आहे की मी सकाळी गेलो की रात्री येतो, त्यामुळे तिथे कुठेतरी बाहेरचं खावं लागतं. तर अशा लोकांना मी सल्ला देतो अनेक वेळा की निदान दुपारचा जेवणाचा डबा घरून घेऊन जावा, म्हणजे बाहेरचं खायची वेळ येत नाही. कोल्ड्रिंक्स शक्यतो टाळा. कोल्ड्रिंक्सने सुद्धा पचन आणि गॅसेस आणि पोट बिघडायचं प्रमाण जास्त असतं. बाहेरचं खायचीच वेळ आली तर साधं सिंपल जेवण करा. शक्यतो बाहेर खायचं असेल तर मी काही लोकांना नाईलाजाने बाहेर खातात, तर त्यांना मी सांगतो की स्वच्छ छान नळाखाली धुवून फळं खा. सफरचंद आणि अशा हे आजकाल 12 महिने मिळतात. तर फळं खा. थोडंसं निम्म 50% पोट त्या फळांनी भरून घ्या. अजून एक जास्त महत्त्वाचा प्रश्न सजेशन असं असतं की पाणी भरपूर प्यावं लागतं. पाणी भरपूर पीत राहिलं तरी सुद्धा आपल्या पचन क्रिया चांगली राहते. हे पण. आणि दुसरे अजून एक महत्त्वाचं सजेशन म्हणजे जेवताना एक गोष्ट आजकालची जी फॅशन झालंय की आपण टीव्ही बघत बघत जेवतो. टीव्ही बघत बघत जेवत असताना एखादं सिरियल बघत वगैरे, तर गरजेपेक्षा जास्त कधी कधी आपण खाऊन टाकतो. आपल्याला खरं तर भूक नसते तेवढी, पण टीव्ही बघताना आपलं लक्षच नसतं आणि अजून एखादी एक्स्ट्रा पोळी किंवा अर्धी पोळी जास्त जाते, तर ते सुद्धा शक्यतो हे करू नका. भरभर खाणं हा एक प्रॉब्लेम मी कॉमनली खूप पेशंट्स, त्यांना खाण्याचं जर स्पीड खूप जास्त असेल तरी सुद्धा पचनक्रिया होत नाही. म्हणजे काय की अक्षरशः पूर्ण व्यवस्थित न चावता लगेच गिळून टाकतात. दाताला सुद्धा एक काम आहे, देवाने दाताला सुद्धा काम दिलेलं आहे. ते मोठमोठे जे तुकडे आहेत ते व्यवस्थित छोटे छोटे तुकडे जे पोटाला सहन होईल असे एवढे स्मॉल तुकडे झाल्याशिवाय ते जर तुम्ही पोटामध्ये जर गेले तर मग ते पोटाला तेवढे मोठमोठे पीसेस हँडल होत नाहीत. आणि बऱ्याच पेशंट्सना मी बघितलं की ते इतके नाही खूप फास्ट खातो हा, ही तक्रार असेल. फार फास्ट खाल्लं की मग निश्चितच पोट ते हँडल करू शकत नाही, मोठे मोठे पीसेस हँडल करू शकत नाही. ते मोठे पीसेस बारीक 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 करायचं काम मग पोटाला लागतं, मग ते जास्त वेळ खातं आणि मग अपचन होऊन जाते. तर व्यवस्थित शांतपणे सावकाश जेवण करा. आपल्या नातेवाईकांबरोबर बसून जेवण करा. एकटे एकटे टीव्ही बघत वगैरे जेवण शक्यतो टाळा. संध्याकाळचं जेवण शक्यतो जरा लवकर करा, 7:30 7:30च्या दरम्यान. आणि त्यानंतर सुद्धा एक अर्धा 1 तास 2 तास थोडंसं काय काम करा. काम जर नसेल तर शतपावली किंवा थोडंसं एक अर्धा 1 किलोमीटर वॉकिंग करा, फिरून या. म्हणजे खाल्लेलं अन्न थोडंसं पुढं सरकेल. जेवल्या जेवल्या झोपायची सवय, ह्याच्याने सुद्धा पचनक्रिया कधी कधी बिघडते आणि अपचनाचा त्रास होतो. तर ह्या छोट्या छोट्या जरी गोष्टी जरी केल्या ऑफकोर्स, पण जर सोनोग्राफीमध्ये समजा पित्ताशयात खडे निघाले किंवा दुसरा काही आजार सापडला किंवा एंडोस्कोपिकमध्ये पोटामध्ये अल्सर सापडला तर त्याचं स्पेसिफिक ट्रीटमेंटही असतं. पचनक्रिया सुधारण्यासाठी फारशी औषधं नसतात, काही सपोर्टिव्ह औषधं मिळतात. बाहेरचं खाल्ल्यामुळे पोटामध्ये इन्फेक्शन झालं तर त्याला काही औषधं अवेलेबल आहेत, तर त्या औषधांचा 5-7-8 दिवसाचा कोर्स जरी केला तरी तो मॅटर संपतो. तर हे काही छोट्या गोष्टी आहेत ज्याच्याने तुम्ही यातून अगदी सहजरित्या अपचनाचा त्रासातून तुम्ही बाहेर पडू शकता. तर मला वाटतं की ह्या अशा प्रकारचे मी इथून पुढे मी नेहमीच आता मी असे वेगवेगळे व्हिडिओज तुमच्या आजाराशी संबंधित किरकोळ आजार ते मोठ्या आजारापर्यंत मी इथून पुढे मी YouTubeवर रेग्युलरली घालत राहील. डॉक्टर अरुण्स हेल्थ टिप्स या नावाखाली. तर प्लीज या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तरी सुद्धा तुम्ही माझ्या या चॅनलवर तुम्ही प्रश्न टाका, त्याची उत्तरं देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. नमस्कार.